चॅनेलवर एक रिक्वेस्ट आली होती की कांदा बटाटा रस्सा. थँक्यू. इथे मी घेतेय 2 कप उडदाची डाळ. हवी तेवढी घ्यायची. पाहिजे असेल तर ऑप्शनल आहे, मेथ्या घालायच्या, थोड्याशा घालायच्या. ॲक्च्युली 8-10 दाणे घातले तरी चालतात, नाही तर थोडं कडवट होऊ शकतो. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भरपूर पाणी घालून 2 तास भिजत ठेवायचं कमीत कमी. आणि मी मिक्सर व्हिडियमचा टेस्टिंगसाठी आणला आहे, म्हणजे घेतला आहे, दिला एका दुकानदारांनी. तर तो मी टेस्टिंग करते. तर मिक्सरमध्ये मी अगदी थोडं 1-2 चमचे पाणी घालून बारीक केली डाळ. आणि उडदाच्या डाळीची हीच ट्रिक आहे की खूप बारीक करायची, खूप वेळा मिक्सर फिरवायचा, पण पाणी कमी घालायचं. आणि दळून झालं की केल्या तळायचं. इकडे मी घेतलं आहे 1 टीस्पून तेलामध्ये डाळं, भाजलेले दाणे, हवे तर कांदा घालू शकतो, खोबरं घालू शकतो, मिरची, आलं, लसूण, आणि इथे कोथिंबीरीच्या काड्या घातल्यात, पण तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. आणि याच्यात परतला नाही आणि कोथिंबीर नंतर घातली, पुदिना नंतर घातला तरी चालतो, जे असेल ते घालायचं. मिक्सरमधनं बारीक करायचं, तेव्हा थोडं पाणी घालून पातळ केलं तरी चालेल. नंतर हवं तर दही घालायचं किंवा पाणी घालूनच पातळ करायचं. वरून द्यायची फोडणी. दही घातलं असेल तर गार केलेली फोडणी, नाहीतर मग नॉर्मल फोडणी, ज्याच्यात हिंग, हळद आहे. हिंग, मोहरी आणि कढीपत्ता आहे, हळद नाही घालायची. आता मेदूवडे करायचे आहेत आपल्याला आधी दहीवड्यासाठी, तर ते अप्पे पात्र जे मागे आहे त्याच्यातसुद्धा करू शकता, म्हणजे कमी तेल लागतं, किंवा डायरेक्ट कढईत पण तळू शकता. जास्त मोठे मोठे करू नका, कारण ते आतनं कच्चे राहू शकतात. छोटे छोटे, म्हणजे भजी करतो ना तेवढी छोटी छोटी केली तरी चांगले होतात. इनफॅक्ट अगदी छोटी छोटी भजी असतात ना, तसे केले तर 1-1 स्पूननी चटणीबरोबर खायला पण छान लागतात. दहीवड्यासाठी किंचित मोठे चालतील. तुम्हाला जर वाटत असेल की आतनं आरवार व्हावं, तर उडदाची डाळ एका छोट्या बोलमध्ये काढायची, सगळी नाही घ्यायची. त्यात थोडंसं चिमूटभर इनो फ्रूट सॉल्ट घातला तरी चालेल, आणि ते हलवून घ्यायचं आणि मग ते तळायचं, तसंही चालेल. पण नाही घातलं तरी चालतं. पण तुम्हाला अगदी कॉन्फिडेंटली हवं असेल तर तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट जे थोडं घेतलं आहे तळायला, त्या वेगळ्या बोलमध्ये घेऊन त्यात थोडं घालू शकता. इकडे मी ताक पातळ करून ठेवलं आहे. हवं तर उडदाच्या डाळीत मीठ घालायचं, नाहीतर याच्यात मीठ घालायचं. थोडंसं उडदाच्या डाळीत घालायचं आणि या ताकात पण मीठ घालायचं. आणि मग जे तळलेले मेदूवडे आहेत, मेदूवडे हे नेहमी मंद गॅसवर तळायचे, म्हणजे आतपर्यंत तळले जातात. इथे दह्यामध्ये मी मीठ आणि साखर घालून ठेवलं आहे. तर असे आप्पे पात्रातनं केलेले मेदूवडे पण छान झाले. थोडेसे नंतर पुढच्या वेळेला मी पुढच्या घाण्यात जरा मोठे मोठे केले, पूर्ण भरलं ते आप्पेपात्र. हे माझं कुठलं बहुतेक अंजलीचं आप्पेपात्र आहे, तर ते खोलगट घ्यायचं, म्हणजे याच्यात आप्पे मोठे होतील तसं घ्यायचं. तर हे छान वाटलं मला. तर असे मी आता पुढच्या वेळेला मोठे केलेत. मंद गॅसवर तळलेले मेदूवडे पण मी असेच इकडे दहीवडे करायचे असतील तर ताकात घालून ठेवले अर्धा तास, आणि मग नंतर दोन्ही हाताने दाबून त्याच्यात दही घातलं, आणि वरतून जिऱ्याची पूड आणि तिखट, पाहिजे असेल तर थंड केलेली मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी. हळद नाही घालायची, पण थंड केलेली पाहिजे. पण फोडणी नाही घातली तरी चालते, कोणी कोणी त्याच्यावर मिरी पावडर पण घालतात, पण मी फक्त जिऱ्याची पूड आणि मीठच आपलं तिखटच, लाल तिखट घालते. तर असे दाबून मी दहीवडे काढून घेतले. आयत्या वेळेला करायचे नसतील तर आदल्या दिवशी पण असे करून ना एका डब्यात काचेच्या बोलमध्ये असं दही वगैरे घालून तुम्ही तयार करून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त काढायचे, म्हणजे एक साईड डिश तुम्ही आधीच करून ठेवू शकता.